आता काल जे कोटेशन घेतले होते पेंटचे ते सर्व आज फायनल त्यांना सांगून टाकायचे. आणि तुम्हाला अशी गाडी खाली दिसते ना, पण गाडी खाली नाही आहे. तुम्हाला एक दाखवतो बघा मी. तर हे बघा, हे काय आहे बघा, हे गोल्डन पट्टे आहेत जे आपण टाईल्सच्या हायलाईटला घेतले होते, हायलाईटच्या बाजूला लावायला घेतले होते. तर इथे बघा हे 5 पट्टे आहे फक्त. मग इथे हा एक बॉक्स, हा एक बॉक्स, पाठी बघा हे सर्व बॉक्सेस, आणि इथे आहे का नाही. तर एवढे सर्व बॉक्सेस हे स्कर्टिंग आहे. स्कर्टिंग म्हणजे टाईल्स, ग्राउंड फ्लोअरला टाईल्स लावतो त्याच्या बाजूला जे आपण लावतो ते स्कर्टिंग एक्स्ट्रा झालेले ते मी देणार. आपल्या दिलूसाठी मासे घेतले, फिश. एक वेळा आपण कसं फिश शिवाय राहू शकतो, पण ती कॅट आहे ना, तिला कसं फिश आवडते. चला, आणि सर्व गोड्या पाण्यातले मासे जास्त होते इथे. ते सर्व मोठे मोठे मासे पाहिजे तर जेट्टीवर जायला लागतं आपल्याला. वाव, बघा हे नवीन प्रकारचे सर्व आलेत. पण तुम्हाला दाखवतो बघा, असे आता नवीन चिऱ्यांचे टाईल्स सुद्धा यायला लागलेत बघा. चिरे कसे कापलेले आहेत बघा, असे टाईल्स सारखे आपण चिरे, हे ॲक्च्युली चिरेच आहेत. हे असे पण वापरू शकतो बघा. बॉक्समध्ये किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9 20. बघा, टाईल्सच्या दुकानात आल्यावर तुम्हाला एक नवीन टाईल्स दाखवतो. नवीन लादी इकडे बघा. आता ह्याच्यावर जर आपण पाय ठेवलं तर बघा, लिक्विड आहे. इकडे समजेल बघा तुम्हाला. तर ह्याच्यावरती पाय ठेवतो बघा, असलं ते हलतंय बघा. चला घरी आलोय. बॉक्सेस किती आणलेत बघा, 9 बॉक्सेस आणलेत. वरच्या फ्लोरिंगच्या लाद्या कमी पडले. टेम्पोचं काम आपल्या कारने केलं. तिकडे सोबतच बघा केळी आणि ॲपल आणलेले आहेत बघा. तुम्ही पण रोज एक ॲपल खात जावा. महाग असला तरी चालेल, पण माझ्या मम्मीला बघा रोज एक ॲपल देतो मी, रोज एक ॲपल. आता तुम्हाला परत सांगतो, एक 6,500 परत आपला बिल झालेला आहे बघा इकडे. ओके. आणि आता जेवणाची वेळ आहे, पण बाजूला आता त्यांच्याकडे विचारलं तर त्यांचा पुट्टी ऑलमोस्ट संपलेला आहे. तर त्यांना प्रायमर आणि पुट्टी मला आणून द्यायची आहे बघा. या गोष्टी दिले तर आपले काम फटाफट होतात. आणि आपली उद्या बुकिंग सुद्धा आहे सिल्वर रूमची. उद्या आपलं सिल्वर रूम बुक आहे आणि ते गॅस सुद्धा रिपीटेड आहेत आपल्याकडे. माझी गाडी तर पूर्ण बाबा एक टेम्पोच झाला, टेम्पो. चला आपली गाडी आतमध्ये घेतली आणि आणल्या गाडी पुसून घेतली बघा. तुम्हाला दाखवतो, म्हणजे गाडी पण आपली क्लीन राहते. पूर्ण वाईट झाली होती, थोडीफार अजून क्लीन करायची आहे, पण ठीक आहे. एक हात पुसून घेतलेला आहे व्यवस्थित. चला आता तुम्हाला सांगतो, वाजले दुपारचे 4 वाजलेले आहेत. बुबू जे हे केटल घेऊन जा आणि रिपेअर करून ये. आता जेवल्यानंतर परत केटल घेऊन जायचे आहेत मला रिपेअरिंगला. आहे बघा 3 केटल बिघडलेले आहेत. बाकी 4 रूममध्ये 4 आहेत. बुबू चल खाली, चल खाली. आता आपल्याला दुपारचं जेवण बघूया आपल्याला काय बनतं आहे. मी फिश मार्केटवरून फिश आणलं होतं आपल्या दिलला. दिल आतमध्ये झोपली आहे, दाखवतो. येस, ते शिंपल्या पूर्ण निघालेले आहेत. हो, शिंपल्या काढले उकडून. येस, इकडे भाकरी बनते आणि टॅडॅन टॅडॅन. हे काय झालंय? गॅस बंद केले. वाव, शिंपले सुके शिंपले केले तुला. हे बघ कांद्यावर.
कांद्यावरती का? हा हा एकदम छान मस्त. हा, टोमॅटो नाही टाकलाय, कोकम टाकलाय. बस झाले बस. हा. काजल आणि मला बस झाले एवढे. बस काजल काय एवढी आवडीने खात नाही, मी हा. खातो. भाकरी भाकरी केली, म्हटलं तू पहिला आल्याला खाल्लं असतं. येस. आणि आपल्याकडे आज भात पण केलेला आहे ना. भात पण केलेला हा आहे काय? मटर पुलाव आहे. हा वाला. हो हे बघा आमच्याकडे मटर पुलाव पण आहे. आम्ही जेवलो. जेवलात हे बघा, हा एवढाच जेवला दोघं जण. होय. चला बंद कर मग. तुझे शिंपले आणले म्हणून म्हटलं आता तुला शिंपले आणले असतील म्हणून केले. वाजले बघा 4ला 10 मिनिटं कमी आहेत. आत्ता माझं काम आटपलं, आता मी जेवणार आणि परत ते केटल रिपेअरिंगला जाणार. हा ओके. होय. तो किती भाकरी खाणार त्याच्यावर आहे. एकच भाकरी. एकच खाणार. येस. भाकरी आणि काय हे शिंपल्या. भाकरी आणि शिंपल्या तुम्हाला दिसतंय काय बघा. हा. भाकरी आपण तोडूया आणि शिंपल्या आपण घेऊया. तुम्ही पण हा करा. ते म्हणजे संध्याकाळची चहा नाश्त्याच्या वेळी हा जेवतोय. होय. फिरत होता ना, सकाळपासून कामच करत होता ना. मस्त टोमॅटो नाही टाकलाय, कोकम टाकलं. मस्त झालं. चला केटल रिपेअरिंग वाला आलेला आहे. एक केटल रिपेअर झालेला आहे आपला. आपण बंद करूया सक्सेसफुल. हा, हे बरोबर आहे. हे सर्व बंद पडलेले केटल होते आमचे. हा, हा बरोबर आहे ना. बरोबर आहे. उकळले ते पाणी बघा, गरम झाला पाणी. होय. भरपूरच गरम झाला, फास्ट झाला फास्ट. हो ना. आता आपण दुसरा किती कॅटल डॅमेज होते बघा. इकडे आमच्याकडे 1 2 3 कॅटल डॅमेज होते 3 आणि रूम मध्ये 4. म्हणजे हे अशा गोष्टी आहेत जे आणत राहावं लागतं. आणि रिपेअरिंग करायला एवढा वेळ नव्हता त्यावेळी, कारण दुसऱ्या दिवशीच गेस्ट येणार होते आणि रिपेअरिंगला 1-2 दिवस लागतात. पण सर्वांनाच केटलचं माहिती नसतं ना. हा मग काय आपणच बघितलंच नाही. एक दिवशी आपण एकदा एका हॉटेलवर गेलेलो. आम्हीच एकदा हॉटेलमध्ये गेलो होतो आणि डायरेक्ट चाय टाकली. काजलने डायरेक्ट त्याच्यात चहा टाकली. सरोवर आली. पण ह्याच्यामध्ये चहा नाही टाकायची असते. हे फक्त पाण्यासाठी. हे पाणी गरम करून घ्यायचं. हे रिपेअर करायचं राहिलंय बघ. हे ना हे त्याचं झाकण. हे गरम कसं झालं? आता चालू केलं होतं ना मी. म्हणजे हे पण चालू आहे. गरम झालं बघ. आता ह्याच्यात पण पाणी आपण टाकूया. सर्व टेस्टिंग चालू आहे आमची. म्हणजे हे बुकिंग नसेल तर ह्या गोष्टी आमच्या चालू असतात बघा. बस बस ह्याच्यात कसं पाणी गरम करून घ्यायचं, ते कपात ओतायचं ग्लासात, त्याच्यानंतर चायपत्ती चहा पावडर टाकायची. येस. म्हणजे आमचे केटल खराब होणार नाही. चायपत्ती बनवू नका. अजूनपर्यंत तरी एवढ्या 1000 माणसं राहिली असतील, त्यातले 2 जणांनी फक्त त्याच्यात 2-3 जणांनी चहा बनवली होती. बाकीच्यांनी 1000 मधून 3 माणसं म्हणजे काहीच नाही. बरोबर. म्हणजे अजून तरी कोण चुकलेलं नाही. पण आपापल्या घरी पण फक्त गरम पाणी करायचं आणि हे काय त्याची गरम पाणीच करायचं आहे. त्याची वरची झाकणं ही तुटतात लगेच. आणि ते जाऊ दे. हे केटल आता हा टेस्टिंग होतोय बघ. हा पण ऑलमोस्ट आहे गरम. हे का वाफ येते. ते जाऊ द्या. केटल तर खराब होतातच. हा बघा फॅन. हा कुठचा फॅन आहे माहिती काय? सिल्वर रूमच्या किचन आहे ना पाठी, बेडरूमच्या पाठी तिकडचा फॅन त्याची वाइंडिंग गेली. म्हणजे काय ना काय असं होमस्टे मध्ये आपल्याला डॅमेज चालूच राहतं. चालूच. आता तुम्हाला सांगतो, आपण हे आजूबाजूला 1 2 3 4 5 6 7 8 मटके लावले होते. त्यातले 3-4 मटके फुटले. हे मटके पण परत मला आणून लावायचे. हो ना. म्हणजे हे मेंटेनन्स वर्क आपलं चालूच असतं. हे तर बटनच दाबलं होतं मी. पण ते गरम केलं होतं ना तू. हा आता दाबलंय बटन. आता बघूया पाणी लवकळी येते काय. बेसिकली तिन्ही रिपेअर. हा आवाज आला बघा. चालू आहे. चालू आहे ना. चला अशा गोष्टी आमच्या चालू असतात रुटीन मध्ये. चला आता तिसरा पण हा चालूच आहे. रिपेअरिंग झालेले आहेत. चला कोणाला पाहिजे का सेकंड हँड मध्ये केटल? नको, नवीन आहेत ते. 500 रुपयाचे 200 रुपयाला. आणि तुम्हाला सांगतो, ह्याच्यातला एक केटल आहे ना, आम्हाला गिफ्ट दिला होता. गिफ्ट. हो, पहिलाच सुरुवातीला सबस्क्रायबरने कोणता तरी गिफ्ट दिला होता. तो मला वाटतं रूम मध्ये असेल आणि खराब झालेला मी पहिल्यांदाच. येस. हे बघ आली उकली आली याला. हा पण चालू आहे. हे पण चालू आहे. येस चालू झालेलं आहे. पाणी गरम करून घ्यायचं. ओके उकळी आलेली आहे. ओके बंद करू. बंद कर. तर हा पण चालू आहे. आता चालू बंद करायचं कसं ते पहिलं दाखव. नाही ते माहिती सर्वांना. हा कोणाला काय गोष्टी नाही समजल्या. कधी आमच्या इकडे आल्यावरती ना रूमला लॉक पण कसं करायचं ते माहिती नसतं. तर आम्ही आता तुम्हाला माहिती तिथे काय करणार आहे, सरळ कडी आणि टाळा. सोपं. ते जे लॉक सिस्टम आहे ना ते मोडतं. 1-1 वर्षांनी तुटतं ते. त्यापेक्षा नको मध्ये. चला आता फायनल टेस्टिंग
चालू. म्हणजे आपले कॅटल बरोबर आहेत. येस, सर्व व्यवस्थित आहेत कॅटल. फक्त हा हे झाकणं त्याची बरोबर करायला पाहिजे. बघा गरम पाणी झालेलं आहे सर्वांना. पाहिजे का? एक बॉटल गरम पाणी झालेली आहे. हे का चालू आहे? चालू आहे. चला चालू झालेलं आहे सर्व. आता फॅन रिपेअरिंग करायला न्यायचं आपल्याला. होय. चला परत कामानिमित्त मला बाहेर जायचं आहे. पण तुम्हाला एक मी परवा सांगितलं होतं की आपलं आतमध्ये काम केवढं झालं दाखवतो बघा. हे एवढं काम आम्ही सध्या स्टॉप केलेलं आहे. बाकीचं इतर हा ठेव, गाडीत ठेव देतो पिशवी. आतमध्ये येतेच तर ये. ओके, तर आतमध्ये केवढं काम झालेलं आहे. पुट्टी मारायचा फर्स्ट हात पुट्टी एवढं झालेलं आहे बघा. अजून हे वरती मारायचं आहे पुट्टी. ओके, इथे पुट्टी एक हात पुट्टी मारलेली आहे बघा, एक हात पुट्टी. आणि बाथरूममध्ये बघूया. ओके, इथे वरती पण पुट्टी मारलेली आहे एक हात. ओके, तर बेसिकली पुट्टी मारायचं काम सुरू आहे. व्हाईट आणि कलर, ह्याचा कलर कोड येणार आहे. पण छान वाटतं ना, जरा मोठं वाटतं रूम. आता एक हात पुट्टी, ह्याच्यावर दुसरी हात पुट्टी, मग प्रायमर, मग कलर. ओके, आणि अजून हे काम सुरू आहे बघ, ते कोरवायचं काम सुरू आहे, कोरवणंच काम सर्व. आणि त्याची माती बाहेर काढणार आहे, कारण ह्याची माती परत ह्याला लागणार आहे आम्हाला. म्हणून ते सर्व जे बाहेर होते ना, थोडी लेअर एवढी 5 इंच बाहेर होती ना, म्हणजे अजून आपलं जे काय बनवतं ते मोठं होईल ना, म्हणून ते कोरवायचं काम सुरू आहे. म्हणजे तेवढ्या लेवलला जास्त कोरवणार नाही. त्याची माती तिथे काढली आहे. हे टाईल्स आधी लावले नाही पाहिजे होते, नंतर लावले पाहिजे होते. आणि हो, हे छान वाटतं असं डबल. येस येस, ॲसिड वॉश. एक हात झालेली आहे, आता दुसरा हात आणि पुट्टी असं सर्व. हे सर्व आपलं काम. हां, म्हणजे तुम्हाला हे सुद्धा दाखवतोय की हे म्हणूनच या गोष्टी मला पटापट आणून द्यावे लागले त्यांना. मग ते कसं काम करतात पटापट. मग चांगलं वाटतं ना मोठं. आता रूम आता मोठे वाटायला लागले एकदम. चला या आपण जाऊया मार्केटला. आता आम्ही चाललो ते फॅन आणि एक कॅटल रिपेअरिंग झाले, फॅन रिपेअरिंग करायला. बाकी आपले सर्व मटेरियल बघा असे सर्व आहे तिकडे एक्स्ट्रा. गाडी बघितली होती, भरपूर दिवस धुतली नव्हती. तर जेवढे त्याचे मॅट आहेत पायाच्या खालचे ते सर्व धुतलेले आहेत बघा. आणि आता ही मला जेव्हा पण कार पुसायची असते तेव्हा मी हा व्हॅक्यूम क्लीनर काढतोच. तुम्हाला दाखवतो बघा. आता समजा इकडे ही धूल आहे बघा, दिसली पायाच्या खाली. तर हे आपण आता चालू केलं ना, लगेच काम होतं याच्याने. बघा, याला साफ करायला जे 2-5 मिनटं गेले असते ते काही 1 मिनटाच्या आतमध्ये सर्व घाण खेचून घेतली बघा त्यांनी. सर्व असंच सर्व साफ करून गेलं फटाफट. जसं व्हॅक्यूमचा पण एक ऑप्शन असतो आणि एक ब्लोवरचा ऑप्शन असतो. ब्लो म्हणजे हवा आता फेकणारी. पण ते आधीचा जो त्याच्यात कचरा आहे तो उडणार नाही ना? नाही नाही, फक्त हवा खेचलं जातं. उडतंय का? आजची ऑर्डर आहे 2 व्हेज थाली. हे गेस्ट पण आपले रिपीटेड गेस्ट आहेत. हे आपल्याकडे आत्ताही त्यांची तिसरी वेळ, थर्ड विजिट. ओके, तर तुम्ही सर्व असे सपोर्ट करता म्हणून आम्हाला भरपूर छान वाटतं, चांगलं वाटतं. आणि त्यांची ऑर्डर आहे 2 गेस्ट आहेत, थर्ड विजिट. त्यांची ऑर्डर आहे 2 व्हेज थाली. कोणत्याही भाजी चालतील, पनीरची भाजी सोडून. म्हणून आम्ही तुम्हालाच विचारतो ना की तुम्हाला कोणकोणत्या भाज्या आवडतात किंवा काय आवडतं. इथे जेवण तसंच बनतं जे तुम्हाला आवडतं.
थाली आमची पण आयटम्स तुमचे. आवड तुमची. हां, तुमच्या आवडीच्या गोष्ट आम्ही ते बनवून तुम्हाला देणार. आणि व्हेज थालीमध्ये चपाती भाकरी असेल तर त्यांनी भाकरी चूज केलेली आहे. हां. ओके, तर अशा गोष्टी आम्ही बघा कस्टमाइज करतो. तुम्ही फर्स्ट टाईम, सेकंड टाईम, थर्ड टाईम, एक माझी तरी सवय आहे की फॉर ग्रांटेड आपण कोणत्याही गेस्टला घ्यायचं नाही. त्यांना जशी सर्व्हिस आपण फर्स्ट अटेम्प्टला दिली होती ती थर्ड, फोर्थ, फिफ्थ अटेम्प्टला पण आपण तशीच त्यांना सर्व्हिस द्यायची. पिकअपला सुद्धा मी गेलो होतो बघा. ओके, तर सर्व्हिस तुम्हाला चांगलीच मिळणार. तुम्ही आपल्याकडे रिपीट मग येत आहे ते आम्हाला भरपूर छान वाटतं. आणि जेवढं जमेल तेवढं आपण काहीतरी एक्स्ट्रा करायचा पण तुमच्यासाठी प्रयत्न करू. ओके, तर भाजी कोणती बनली ती वाढल्यावर ते दाखवू तुम्हाला. तर ही बघा जेवणाच्या ताटाच्या अगोदरची प्रिपरेशन. आमरस, सॅलेड, लोणचं, ह्या 3 आयटम्स इकडे आलेत. ह्याच्यात भजी, ह्याच्यात डाळ, ह्याच्यात एक भाजी, ह्याच्यात दुसरी भाजी, चमचा, ग्लास आणि भात. आजची ही कोणती भाजी आहे? डांबा बटाटा. डांबे बटाट्याची, गावठी डांबे. ही मेथी भाजी बघा आणि डाळ. चला, आपल्या रिपीट गेस्टसाठी बघा आपली व्हेज थाली रेडी आहे, ज्यामध्ये कांदा भजी, वरण, भात, डांबे बटाट्याची भाजी बघा, डांबे बघा किती एक्स्ट्रा दिलेले आहेत, मेथीची भाजी, आमरस, लोणचं, सॅलेड, भाकरी, पापड आणि भात. तसे 10 प्रकार असं बघलं व्हेज थालीमध्ये. आणि भाजी जे तुम्ही चॉईस कराल ती भाजी. त्यांना बिस्लरी हवी आपल्याला, पाण्याची बॉटल. काय चाललंय? नाश्ता. पप्पूला भूक लागली आहे. वा वा. नाश्ता आता टाकताना दाखवते. नाश्ता आवडला तर रेसिपी. असं आहे आपल्याकडे. कसा दिसतोय? मस्त. एकदम असा खुसखुशीत आहे, मस्त आहे. हा, आता खाऊन बघणार तेव्हा. कसं आहे? वा, मस्त. ही मम्मीने नवीन रेसिपी बनवली आहे. दाखवायला वरती नवीन आहे, पण त्याच्या अगोदर बघा 2 खाऊन झालेली आहे. ते बघा, ही दुसरी आहे माझी दुसरी. पहिली मी दही बरोबर खाल्ली, नंतर चटणी बरोबर खाल्ली. एकदम सुंदर आणि एकदम मस्त, चवीला एकदम छान. म्हणजे रेसिपी पहिले ट्राय होतात बघा. आणि कालची पण ती स्पंजची रेसिपी, ढोकल्याची रेसिपी, ती पण एकदम मस्त होती, इडली ढोकल्याची. आणि ही पण हा पण प्रकार एकदम छान आहे. उलट मला हेल्दी वाटते. आणि ते कोथिंबीरची चव येते ना, ती एकदम मस्त वाटते. बघा, जेवायचं पण काम सुरू आहे. आणि आता पेंटचं काम आपण बजेट काढलं. आता वायर लागणार आहे, वायर्स. आपल्याला वायरिंगचं काम आहे, म्हणून वायरिंगचे सर्व कोटेशन ऑनलाईन काढतो आहे बघा. सर्व व्हिडिओज बघायचे, माहिती घ्यायची, मग ऑनलाईन जिथे असेल तिथून ट्रान्सपोर्टने मागवायचं. म्हणजे सोबत हा सुद्धा काम सुरू आहे बघा. हे सर्व वायरीचे कोटेशन. चल, हे चवीला चांगलं एकदम मस्त. दही बरोबर चांगली लागते का चटणी बरोबर चांगली लागते? दोघांबरोबर खाऊ शकता तुम्ही. हां. तुम्हाला आवडीवर आहे तुमच्या. तुम्ही दही बरोबर पण खाऊ शकता, चटणी बरोबर. दोघांसोबत चांगली लागते ती, म्हणून मी दोन्ही घेतलेत बघा. ओके, चला, रात्रीच्या जेवणाची वेळ. आणि जेवायला काय आहे, परत पुन्हा दोन व्हेज थाली हवेत. दुपारी पण व्हेज थाली हवी ती, आणि डिनरला पण 2 व्हेज थाली. चला, पहिली ताटं लावूया. ताटं चांगली पुसली पाहिजे व्यवस्थित. हे जे जेवण आपल्याकडे बनतं आहे, हे पण आपले जे वरती आले ते रिपीट गेस्ट आहे. ओके, तर दुपारी पण 2 व्हेज थाली होती, आता पण 2 व्हेज थाली आहे. आणि आता त्यांना आमरसच्या ऐवजी सोलकढी हवी, सोलकढी. ओके, बघा, फक्त 2 माणसांसाठी आज पूर्ण दिवसात जेवण बनलेलं आहे, कारण आज तेवढीच आपले गेस्ट आहेत. तर ही आपली बघा गवारीची भाजी, एकदम टेम्पटिंग. हे बघा किती मस्त वाटतं की स्पेशल त्या 2 जणांसाठीच आपल्याकडे जेवण बनलेलं आहे. आणि इकडे आपली डाळ बघा. ओके, आणि ही आपली कसली भाजी आहे काजली?
तोंडलीची भाजी एकदम टेम्पटिंग. आमच्याकडे तोंडलीची भाजी पण एकदम माउथ वॉटरिंग बनते, म्हणजे तोंडाला पाणी सुटल अशी ही भाजी बनते. इवन ही भाजी पण बेस्ट आहे. आणि आज बघा त्यांना सोलकढी हवी आमरसऐवजी, तर तुम्ही असं सुद्धा सांगू शकता. बघा जेवढी पाहिजे तेवढीच बनवतो. एखाद्या वेळी 1-2 एक्स्ट्रा बनतात, बस त्याच्यापेक्षा जास्त नाही. ओके, ते सॅलड बनते. सॅलड येस, लोणचं वाढलेलं आहे. इकडे आपण सोलकढी वाढलेली आहे. आता पटापट भाज्या डाळ वाढून घेतो आणि एकदाच तुम्हाला ताट दाखवतो. आणि आता दुपारी त्यांनी भाकरी घेतली होती, आता त्यांना चपाती हवी. तर वा, आपली स्पेशल व्हेज थाली विथ सोलकढी रेडी आहे, ज्यामध्ये आपले 2 चपात्या, ह्याच्या खाली पापड. आज आहे भेंडी कुरकुरीत भजीच्या ऐवजी, गवारीची भाजी, वरण भात, आपली तोंडलीची भाजी, सोलकढी, लोणचं, सॅलड, पापड, असे आपले 10 आयटम. बघा 10 प्रकाराची एक आपली थाली. अशी 2 व्हेज थालीची ऑर्डर आहे. आपले रिपीटेड गेस्ट आहेत, तिसऱ्यांदा आलेले आहेत. बघा असं तुम्ही आलात तर मस्त घरगुती तुमच्या आवडीच्या भाज्या तुमच्यासाठी आम्ही बनवू. ओके, तर अशी आपली व्हेज थाली रेडी आहे.